आजचा जो विषय असा रिझर्वेशन इन पोस्ट ग्रॅज्युएशन इन गोवा मेडिकल कॉलेज आणि गोवा डेंटल कॉलेज जे 1993च्यान रिझर्वेशन लागू जाल्लेपासून गोयच्या खंयच्याच सरकारान अप्लाय करूना आणि आता भारतीय जनता पार्टीचे सरकार असताना आम्ही रीट पिटिशन फायल करून कोर्टाच्यान डायरेक्शन मागलेले बाय गोमंतक भंडारी समाज तेन्ना एडव्होकेट जनरल बाब देविदास पांगम has committed in April 20 to the Bombay High Court Goa bench 21-22 च्या रिझर्वेशन आम्ही दितले म्हणून इट वॉज सेट असाइड एज एडव्होकेट पांगमान स्टडी करिनासतना तो रिप्लाय दिलो टू बॉम्बे हायकोर्ट आणि पब्लिक हेल्थ मिनिस्ट्रीन ऑर्डर काढली दिना 4-5 दिसांक विदाउट completing formalities, so that order was set aside on 11/10/2021. Subsequently त्यानंतर आम्ही रिप्रेझेंटेशन करता सरकाराकडे त्यांची भेटी घेतात पण त्यांनी अजून त्या रूल्स अमेंडमेंट करूना ऑफ 11th March 2004 आणि सडनली चीफ मिनिस्टर अपॉइंटेड कमिटी ऑन 24th November 2022 आणि 101 दीस जाले Arud Mishra, Under Secretary Health, has not advised government till date. म्हणून वी आर वेटिंग सरकारान तो एडवायस त्याचा बेगीन घेवचो आणि फाल्यां नीटाची परत एक्झाम आसा मग सरकारान जशी 3 वर्सां आमकां डावल्ले रिझर्वेशन सरकार ती खेळी परत करता काय कितें फाल्यां नीट एक्झाम जातली रिझल्ट जातले आणि ते म्हणटात कावन्सिलिंग स्टार्ट जालें फुडले वर्सी ते म्हणून बाब उपेंद्र गांवकाराक हांव याद करता उजगांवकार तेणी जे प्रेस कॉन्फरन्स घेतलेले गोमंतक बहुजन महासंघाचे सीएमान फुडले वर्सी ते म्हणटे तांकां याद करता फाल्यां नीटाची एक्झाम आसा कावन्सिलिंग जातलें तुमकां कितें दिता म्हणलां ते बेगीन ताका मेळात आनी ते फॉलोअप करात मातशें